नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. मटकी निवडून मी 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली. रात्री 8 वाजता मटकीला मी चाळणीमध्ये ठेवलं. सकाळी 6-7 वाजेपर्यंत छान मोड आलेले होते. आता भाजी बनवण्यासाठी मसाला बनवून घेऊया. इथे मी गरम कढईमध्ये 4 चमचे शेंगदाणे घातले आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर 6 लसणीच्या पाकळ्या आणि 1 कांदा उभा चिरलेला तोही भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून घेण्यासाठी 1 चमचा तेलाचा वापर करायचा आहे. कांदा लाल होत आला की मुठभर कोथिंबीर त्यात घालायची आहे आणि भाजायचा आहे. आता कांदा, लसूण आणि शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता कढईमध्ये 6 चमचे ताजं खोवलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. भाजण्यासाठी अर्धा चमचा तेलाचा वापर करायचा आहे. खोबरं छान लाल रंगाचं झालेलं आहे. हे भाजलेलं खोबरं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे घालून वाटून घ्यायचं आहे. आता कांदा खोबऱ्याचं वाटप तयार आहे. इथे कढई गरम करत ठेवली आहे. त्यात मी 4 चमचे तेल घालत आहे. तेलामध्ये 5-6 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. तेलामध्ये 1 कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा भाजला की त्यात 1 चिरलेला बटाटा घालायचा आहे. चांगलं भाजून घेतल्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. दोन मिनिट चांगले भाजल्यानंतर 1 बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. कांदा टोमॅटो चांगलं भाजल्यानंतर 1 चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. हे सर्व तेलामध्ये 1 मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मोड आलेली मटकी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पाव ग्लास पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढून आपण बटाटा चेक करायचा आहे शिजला की नाही. आता इथे थोडं आपण वाटपाचं पाणी घातलेलं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं कांदा, खोबरा आणि शेंगदाण्याचं वाटप आपल्याला घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे.
ग्रेव्ही पातळ घट्ट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आता मटकीचा रस्सा कडू द्यायचा आहे किंवा उकळ येऊ द्यायचा आहे. आता मटकीच्या रश्श्याला छान उकळ आलेली आहे. याचा कलरही खूप छान आहे, पण माझ्या कॅमेऱ्यामध्ये नीट दिसत नाही आहे. खूप छान अशी मटकीची रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.